अमाइन्सच्या आपण प्रॉपर्टीज पाहत असताना थोडंसं वेळेचा अभाव लिहिण्यामध्ये वेळ चालला म्हणून आज काय केलं मी आजच्या रिॲक्शन्स थोड्याशा इथं लिहून ठेवलेल्या आहेत म्हणजे टोटल तुम्हाला पाहीपर्यंत या रिॲक्शन्स ह्या लक्षात यायला पाहिजे. तर एक डिस्टिंग्विश असा एक शब्द आपण वापरला. ॲसिटाइल क्लोराईड सोबतच्या रिॲक्शन मध्ये आपण सांगितलं की प्रायमरी अमाइन्स गिव्ह डायॲसिटिक डेरिव्हेटिव्ह, सेकंडरी अमाइन गिव्स मोनो ॲसिटाइल डेरिव्हेटिव्ह, टर्शरी अमाइन नॉट रिॲक्ट्स. तसंच नायट्रस ॲसिड NaNO2+ HCl इन कोल्ड कंडिशन मध्ये काय सांगितलं, प्रायमरी अमाइन product alcohol with evolution of the nitrogen, secondary amine the product is yellow oily dialkyl nitrosamine, tertiary amines do not react. अगदी त्याच पद्धतीचा एक भाग प्रायमरी आणि सेकंडरी अमाइन्स किंवा प्रायमरी अमाइन्स ओळखणे असा कुठलाही भाग तुम्ही म्हणू शकता डिस्टिंग्विशला. तर या भागामध्ये आज आपल्याला पहिले हेन्सबर्ग टेस्ट पाहिजे. हा C6H5 C6H5SO2Cl बेन्झीन सल्फोनील क्लोराइड. सल्फोनील ग्रुप बघा, सल्फोनील बेन्झीन म्हणजे हा बेन्झीनची रिंग, सल्फर म्हणजे सल्फर, नील ऑक्सिजन, क्लोराइड Cl. Benzene sulfonyl chloride is used to distinguish between the primary and secondary amines. It is the very easiest method to distinguish between the primary and secondary amine. Benzene लक्षात घ्या रिएक्शन अतिशय सोपी आहे. बेन्झीनचं स्ट्रक्चर काढलं S डबल बॉन्ड O आणि हा डबल बॉन्ड O. स्ट्रक्चर काढायला वेळ लागेल म्हणून आधीच टाकलं होतं मी. प्रायमरी अमाइनची रिएक्शन झाली, हा HCl गेला, हा HCl गेल्याच्या नंतर हा तयार झाला बेन्झीनची रिंग, हा S डबल बॉन्ड O, हा NH आणि हा C2H5 N. नायट्रोजनला कोण जोडला, इथाइल, N इथाइल, बेन्झीनची रिंग बेन्झीन, सल्फोना अमाइड, हा सल्फोना आणि हा अमाइड. हा जो आहे याचं ऍसिडिक कॅरेक्टर असल्या कारणानं हा अतिशय चांगल्या पद्धतीने सॉल्युबल होतो किंवा तो सॉल्युबल कंपाऊंड. तुलना लक्षात घ्या, ज्या वेळेला बेन्झीन सल्फोनिल क्लोराइडची आपण सेकंडरी अमाइन सोबत रिएक्शन केली, हा HCl आणि त्याच प्रकारचा प्रोडक्ट तयार झाला. नायट्रोजनला दोन इथाइल ग्रुप जोडलेले N, N डायइथाइल सल्फोना अमाइड, इथपर्यंत काहीच अडचण नाही आपल्या. पण आता काय झालं की या तुलनेमध्ये तयार झालेला जो प्रोडक्ट आहे हा इनसॉल्युबल आहे आणि म्हणून हे डिस्टिंग्विश टेस्ट कशा असतात की तुम्हाला लॅबोरेटरीज मध्ये आपल्याला हा भाग पाहायला मिळत नाही. ज्या पद्धतीचा वापर आपण करत असतो, समजा टेस्ट ट्यूब आहे, ही एक टेस्ट ट्यूब दिलेली तुम्हाला आणि या टेस्ट ट्यूब मध्ये तुम्हाला हा अमाइन सांगितला आहे आणि हा कुठलाही माहित नाही. मग आपण काय केलं, सल्फोनिल क्लोराइड टाकलं. सल्फोनिल क्लोराइड टाकल्याच्या नंतर तयार झालेला भाग हा सॉल्युबल झालेला असेल. सॉल्युबल म्हणजे साखर पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर जी दिसत नाही ती सॉल्युबल, आणि इथे टाकल्याच्या नंतर तो इनसॉल्युबल दिसत असेल तर निश्चित स्वरूपात आपण ओळखू शकतो की हा प्रायमरी अमाइन आहे आणि हा सेकंडरी आहे. आणि अगदी NaNO2+ HCl आणि ॲसिटाइल क्लोराइड याप्रमाणेच एक प्रामुख्यानं हेन्सबर्ग टेस्ट अतिशय सिंपल ऑब्जेक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये विचारलं जातं आपल्याला. इनसॉल्युबल सॉल्ट तयार झाला तर काय असेल, सेकंडरी अमाइन. सॉल्युबल सॉल्ट तयार झाला तर काय होईल, प्रायमरी अमाइन. तयार झालेला प्रॉडक्ट कोण असतो तर आपलं उत्तर काय असायला पाहिजे माहिती आहे, N अल्काइल बेन्झीन सल्फोना अमाइन. म्हणजे तो इथाइल मिथाइल प्रोपाइल कोणी असू शकतो, N, N डायअल्काइल सल्फोना अमाइन. आणि म्हणून सल्फोना अमाइन फॉर्मेशनच्या सहाय्यानं आपण पहिली डिस्टिंग्विश टेस्ट केली. आता अशीच एक महत्त्वाची, खूप महत्त्वाची, याच्यापेक्षा अति महत्त्वाची टेस्ट आहे. काही पॉइंट्स अधोरेखित करून ठेवायचे. कार्बाइल अमाइन हे म्हणजे मी जेव्हापासून 20 वर्षापासून शिकवतो तेव्हापासून एखादा क्वेश्चन थेरी ऑब्जेक्टिव्ह मध्ये येणारच अशी ही टेस्ट असते. कार्बाइल अमाइन टेस्ट used for detection of primary amines when primary amine reacts with alcoholic KOH with in presence of chloroform comma gives ha alkyl isocyanate is known as a carbyl amine test. आता लक्षात घ्या, मी थोडंसं साईडला येतो. 2 मिनिटांसाठी कार्बाइल अमाइन टेस्टवर आपल्याला जायचं आहे. कार्बाइल अमाइन टेस्ट विषयीवर आणखी जास्त डिटेल्स पाहिजेत, पण तुम्हाला ज्या वेळेला लिहायचं असेल तर हा स्टॉप करा. पुस्तकाचे टेक्स्ट बुक मध्ये आहे पण स्टॉप करून घेऊ शकता, कारण मला आता अलीकडचा जो भाग आहे हा मी क्लिअर करतोय कारण मला तिकडचे एक्स्ट्रा पॉइंट्स द्यायचे. तर आता पहिला भाग आला की हा तयार झालेला जो आहे अल्काइल आयसोसायनाइड्स, त्याच्याविषयी मी सांगतो. त्यापूर्वी तत्पूर्वी आपल्याला डिस्टिंग्विश टेस्ट जी आहे त्या डिस्टिंग्विश टेस्टचं एक एक्झाम्पल पाहता.
RnH2 आहे 3KOH CHCl3 आहे RnC 3KCl3H2. एक सिंपल एक्झाम्पल छानपैकी घेऊया आपण. C2H5NH2 असे एक्झाम्पल्स तुम्ही घरी तयार करायचे. बाय द ऍक्शन ऑफ अल्कोहोलिक KOH विथ CHCl3 त्याच्याविषयी मी चर्चा करेलच. रिएक्शन पार्ट करताना एक सोपं लक्षात ठेवायचा, अल्काइल ग्रुप आणि नायट्रोजन जसा तसा लिहून घ्यायचा. C2H5 हा N जसा तसा लिहायचा. एक कधी पण लक्षात ठेवायचा, जेव्हा जेव्हा KOH असतो, हा KOH आणि हा Cl, तर हा K जो आहे हॅविंग एफिनिटी फॉर द Cl, मेटल आणि नॉन मेटल, त्यामुळे हा गेला 3KCl. आणि 3 हायड्रोजन हा एक आणि हे दोन 3 हायड्रोजन आणि हे 3 OH प्लस हे 3H2O. शिल्लक काय उरलं लक्ष द्या. K गेला, OH गेला, H गेला, Cl गेला, हा फक्त C उरला आणि हा C इथं तुम्ही टाकला. याचं नाव दिलं इथाइल आयसो सायनाइड. आता आणखी एक रिएक्शन महत्त्वाची असते. C6H5 NH2 प्लस थ्राइस KOH प्लस CHCl3. जर या ऍब्स्ट्रॅक्टचा विचार केला, काय सांगितलं तुम्हाला, C6H5 ऍज इट इज लिहायचा C6H5 NC हा पहिला भाग, मग आले हे 3KCl, त्यानंतर हा 3H2O. C6H5 कोण आहे, हा आहे फिनाइल आयसोसायनाइड. आणि म्हणजेच कोण, म्हणजेच कार्बाइलामाइन. आणि कार्बाइलामाइन टेस्ट इज युज्ड टू डिस्टिंग्विश म्हणण्यापेक्षा डिटेक्ट द प्रायमरी अमाइन. पहा 3KCl आणि 3H2 आहेत. 3H2O बाहेर पडत असताना OH 3 आहेत. तुम्हाला 3 हायड्रोजन्सची आवश्यकता आहे. 3 पैकी एक क्लोरोफॉर्म मध्ये आहे CHCl, त्याच्याविषयी चर्चा करतो मी. एक क्लोरोफॉर्म मध्ये आहे, तर तुम्हाला 2 हायड्रोजन असणाराच अमाइन ही केवळ रिएक्शन देऊ शकतो आणि तो फक्त प्रायमरी अमाइन आहे. म्हणून ओनली प्रायमरी अमाइन कॅन गिव्ह दिस रिएक्शन. हेन्स टू डिटेक्ट और डिटेक्शन और आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रायमरी अमाइन, दिस टेस्ट इज यूज्ड व्हिच इज नोन एज अ कार्बाइलामाइन टेस्ट. व्हाट इज कार्बाइलामाइन? द अल्काइल आयसोसायनाइड्स formed are known as कार्बाइलामाइन. What is the specific part? It is having the odor. जसं जो odor असतो, हा बॅड odor, फाउल स्मेल जो असतो, आणि म्हणून टेस्ट ट्यूब मध्ये अमाइन कुठला आहे हे ओळखण्यासाठी KOH आणि CHCl3 टाकले आणि बॅड odor, ऑफेन्सिव्ह odor जर आला 100% it is a primary amine. Hence it is used to distinguish the primary amine from secondary and tertiary. आता लक्ष द्या, आता या भागामध्ये आपण काय वापरलं, काय तयार झालं याच्याविषयी लक्ष द्या. हा RX प्लस हा KC ट्रिपल बॉन्ड N, हा लक्ष द्या, हा RC ट्रिपल बॉन्ड N प्लस KX. सिंपल रिएक्शन आहे. अल्काइल हॅलाइड आपल्याला हायड्रोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये येणार आहे. या अल्काइल हॅलाइडची KCl सोबत रिएक्शन झाल्यानंतर हा तयार होईल RX प्लस AgCl इक्वल्स टू, आपल्याला वाटतं हा सारा AgX आला, निश्चित बरोबर आहे, परंतु प्रोडक्ट हा RNC. मग आता असं कसं काय झालं ते बघूया. पण ही दोन पेअर नायट्रोजनची कार्बनवर जाते आणि हा AgX तयार होतो. हा दोघांमधला फरक लक्षात घ्या. अल्काइल सायनाइड आहे, हा अल्काइल आयसोसायनाइड आहे. हे दोघं एकमेकांचे आयसोमर्स आहेत. आता या दोन्ही भागाबद्दल मला चर्चा करायची, पण याच्याविषयी भाग लक्षात घ्या. काय झालं, KCl मध्ये असणारा हा बॉन्ड हा आयोनिक बॉन्ड आहे आणि AgCl मध्ये असणारा बॉन्ड हा कोव्हॅलंट बॉन्ड आहे. आणि त्यामुळे अल्काइल हॅलाइडची दोघांसोबत रिएक्शन होत असताना अलॉंग विथ KCl तो अल्काइल सायनाइड तयार करतो आणि जेव्हा AgCl सोबत रिएक्ट होतो तेव्हा अल्काइल आयसोसायनाइड तयार करतो. सायनाइड्स आणि आयसोसायनाइड्स आर द आयसोमर्स. पण असं का होतं, कशामुळे होतं, तर ड्यू टू प्रेझेन्स ऑफ आयोनिक अँड कोव्हॅलंट बॉन्ड इट इज द डिफरन्स. बॉन्ड तुटत असताना, आणि या पद्धतीने लक्षात घ्या, Cl हा कोण आहे, Cl हा न्यूक्लिओफाइल आहे. पहा C ट्रिपल बॉन्ड N नायट्रोजनची लोन पेअर, न्यूक्लिओफाइल, इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस आहे. पण जर विचार केला तर तुम्ही आयसोसायनाइड मध्ये लोन पेअर कोणाकडे आहे, कार्बनवर आहे. आणि मग आता ही लोन पेअर देणारे जे असतात हे न्यूक्लिओफाइल्स असतात. इथे हा एक ग्रुप आहे जो नायट्रोजन इलेक्ट्रॉनची पेअर देऊ शकतो, कार्बन ही इलेक्ट्रॉनची पेअर देऊ शकतो. आणि इथे मी एक शब्द लिहितोय एम्बिडंट.
ambident, this word is used the spaces which can be used from both sides, दोन्ही बाजूने जो वापरला जातो. न्यूक्लियोफाइल कसा आहे, न्यूक्लियोफाइलच्या ग्रुपमध्ये दोन भाग आहेत, कार्बन नायट्रोजन. नायट्रो दोन्ही बाजू ज्या बाजूने तो इलेक्ट्रॉनची पेअर देईल तिकडून तो जोडला जाईल. म्हणून दोन्ही बाजूने बॉन्ड तयार करण्याची कॅपॅसिटी ज्याच्याकडे आहे ambident न्यूक्लियोफाइल या प्रकारचा आहे. आणि आपल्याला कोऑर्डिनेट कंपाऊंड्स मध्ये लिजेंड्स नावाचा एक भाग आहे ना, लिजेंड्स. यामध्ये ambident लिजेंड्स असे आहेत those spaces which can form the bond from both sides of the spaces are known as ambident ligands. आणि हा झाला सायनाइड आणि आयसोसायनाइड मधला एक महत्त्वाचा फरक. सायनाइड्स आणि आयसोसायनाइड्स फॉर्मेशन कसं झालं हा भाग सांगितला. हे अल्काइल आयसोसायनाइड्स जे आहेत हे कार्बाइल अमाइन असतात. मग कार्बाइल अमाइन तयार होतात, मग त्याला आपण कार्बाइल अमाइन टेस्ट असं नाव दिलं. व्यवस्थित लक्ष द्या, हे भाग पुस्तकात तशा टेक्स्टबुक मध्ये नसले तर ते पाठ थांबवायचे, छान व्यवस्थित लिहून घ्यायचं. एक्सप्लेन करत असताना इथाइलामाइन reacts with alcoholic OH and CHCl3 comma gives ethyl isocyanate. When phenylamine, which is also known as aniline, reacts with alcoholic OH in presence of CHCl3 comma gives phenyl isocyanate. ठीक, या रिएक्शन मध्ये आपल्याला प्रायमरी अमाइन हा जो डिटेक्ट करण्यासाठी ह्या रिएक्शनचा वापर केला. व्यवस्थित लिहून घेऊ शकता तुम्ही. आता दुसरा जो आहे, दुसऱ्या भागाबद्दल एक शॉर्ट आपण पाहूया. हा आहे CHCl3. आता हा CH4 जो आहे हा बेस आहे. बेस म्हणजे सुरुवात आहे. याचा जर एक तुम्ही हायड्रोजन काढला तर मिथाइल क्लोरोमिथेन तयार होईल. 2 काढले तर डायक्लोरोमिथेन तयार होईल. 3 काढले तर हा ट्रायक्लोरोमिथेन तयार होईल. ट्रायक्लोरोमिथेन सोबत त्याचं कमर्शियल नाव हे क्लोरोफॉर्म आहे. अतिशय महत्त्वाचा एक एनास्थेटिक एजंट म्हणून तो जुन्या काळामध्ये वापरला जायचा, परंतु आता त्याचा वापर हा प्रामुख्याने होत नाही. त्याचं कारण तो किडनी आणि लिव्हर डॅमेज करतो. ड्युरिंग द सर्जरी डॉक्टर्स यूज्ड एनास्थेटिक एजंट्स फॉर anesthesia. There is two types of anesthesia. One is a general anesthesia, another is a local anesthesia. पण या सर्जरी करत असताना त्याचे साइड इफेक्ट्स जे आहेत लिव्हर आणि किडनी डॅमेज करत असल्या कारणाने क्लोरोफॉर्मचा वापर हा प्रामुख्याने आता सध्याच्या काळात केला जात नाही. आणि दुसरा मात्र महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा सॉल्व्हंट जो आहे, द पार्ट विच हॅव्हिंग द more capacity to dissolve the another, that is such like the solutes is known as a solvent. Organic solvent म्हणून क्लोरोफॉर्मचा अतिशय महत्त्वाचा वापर जो आहे हा केला जातो. आणि या क्लोरोफॉर्म सोबतच आपण एक सांगूया, या क्लोरोफॉर्मवर जर हा H ऑब्जेक्टिव्ह पॉइंट ऑफ व्ह्यूचा जर विचार केला तर एक भाग दाखवतो तुम्हाला मी. हा Cl, हा Cl, हा Cl आणि हा H. जर आपण नायट्रेशन जर असं केलं HO NO2 तर हा नायट्रेशन काय आहे, द रिएक्शन ऑफ ऑर्गॅनिक कंपाउंड विथ नायट्रिक ऍसिड इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 H2O निघून जातो. CCl3NO2 तयार झाला. सुरुवातीचा कोण होता, क्लोरोफॉर्म होता. रिएक्शन कोणाची झाली, नायट्रिक ऍसिडची. तयार कोण झाला, नायट्रोक्लोरोफॉर्म तयार झाला. त्याचंच नाव क्लोरोपिक्रिन आहे आणि इट इज यूज्ड ॲज अ एक्सप्लोसिव्ह म्हणून त्याचा प्रामुख्याने वापर जो आहे हा केला जातो. आणि म्हणून कार्बाइल अमाइन टेस्ट ही शॉर्ट 2 मिनिटांमध्ये पण एक्सप्लेन करता आली असती मला, पण ऑब्जेक्टिव्ह नीट आणि सीईटी आणि जेईच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं आपण सर्वसमावेशक कंप्लीट भाग जो आहे हा त्यामध्ये त्याचा वापर करायचा. प्रत्येक आलेल्या भागाचा वापर करायचा. राईट नोट ऑन कार्बाइल अमाइन रिएक्शन जर आलं तर ही जनरल रिएक्शन लिहायची, एक्सप्लेन करायची. व्हेन प्रायमरी अमाइन रिएक्ट्स विथ अल्कोहोलिक OH अँड क्लोरोफॉर्म कॉमा गिव्स अल्काइल आयसोसायनाइड. एक एक्झाम्पल दोन्हीपैकी कुठलंही एक द्यायचं. अशा पद्धतीनं एक डिस्टिंग्विश टेस्ट आजच्या सेक्शनमध्ये केलं. एक हिन्सबर्ग टेस्ट आणि दुसरी म्हणजे बेन्झीन सल्फोनिक क्लोराईड सोबत सॉल्युबल आणि इनसॉल्युबल. प्रायमरी अमाइन सॉल्युबल सॉल्ट तयार करतो, सेकंडरी अमाइन इनसॉल्युबल सॉल्ट तयार करतो. आणि आता कार्बाइल अमाइन टेस्ट ही फक्त प्रायमरी अमाइन्स देऊ शकतात, सेकंडरी आणि टर्शरी अमाइन्स देऊ शकत नाहीत. हा महत्त्वाचा भाग आजच्या सेक्शनमध्ये आज आपण इथं पाहिला.